आमच्याकडे आज सकाळी सकाळी चुलीवरनं रामायण झालेलं आहे. किती तुमच्याबरोबर व्हिडिओ बघा शेअर केला होता आणि ही आता रोपं अशी एवढी मोठी झालेली आहेत. हा ना एक 3-4 दिवसापूर्वी काढला, पण बघा इथे थोडंसं लागलेलं आहे. आता बघूया. आणि इतकं सगळं माझ्या मनाला लागलं ना, इतकी मेहनत केली सगळी वाया केली. मी फिरकी घ्यायला सुरुवात केली की मग रडते आणि मग जाते पळून, मग फुकते. काय रे बस इथे खाली येतोय वाघ्या. वाघ्या तुला काय सांगितलं? तू बाहेर जा बोलली ना, तू सुसू करून नाही बाहेर जाऊन जा. बघ शेरू कसा आला तसं जा, तू पण जा. सुसू करू नये, चिच्ची करू नये, जा जा बाहेर जा जा. हा आला जाऊन तो बाहेर. हा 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 लांब जाऊ नको रे. तो बाबा बाहेर गेला, जा बाबाकडे जा. दादा गेलाय बाहेर. बघ्या तू दादा गेलाय बाहेर, बाबा गेलाय बाहेर, जा. पाणी प्यायचंय. आता लगेच कशाला अजून वेळ आहे, भाजी करायची ना, थोड्या वेळाने कापले जेवण करायला. साफ करायला टाइम जाईल ना, होईल ना पटकन. नाही चूल पेटते तर उकडून पण होईल ना. आली जरा एक झाडू काढते जरा किचन मध्ये इथे बाहेर. चूल पेटते ना, हसायचं नाही. हा लाकडू कोणाने ठेवलाय? तुला मारायला ठेवलाय मोठा लाकडा एवढा. तर ठेव, सकाळी काय करशील उद्या? आमच्याकडे आज सकाळी सकाळी चुलीवरनं रामायण झालेलं आहे. हा रोज रोज. आता कॅमेरा चालू आहे ना, आता तोंड एकदम बंद होऊन जाणार. रोज त्या चुलीवरनं रामायण असतं बघा. म्हणजे ही चूल पेटवणार. तुम्हाला माहिती आहे मला काय फारशी बघा पेटवायला जमत नाही. आणि अर्धा 1 तास त्या चुलीपुढे बसून राहतात आणि तो धूर आहे ना जातो नाकातोंडामध्ये. आणि मग चिडचिड कोणावरती आमच्यावरती, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे आज ना मी ओरडली अगदी. आम्ही म्हटलं अजिबात तिथे बसायचं नाही. नाही धूर नाही, चूल बरोबर पेटते ती. नाही ना आता पळायचं काय इथे आतमध्ये, बाहेर बाहेर बाहेर. असू दे गरबर असू दे. चहा पियालो ना मगाशी. विषय बदली नाही करायचा. स्वतःवरती आला का लगेच विषय चेंज करायचा असतो. हे म्हणजे कसं असतं, व्हिडिओ मध्ये मी बोलते म्हणजे माझा आवाज बघा मोठा वाटतो, त्याच्यामुळे असं वाटतं की नाही मी भांडते हे असं. मग आहेच ना मी. मी कुठे नाही बोलते. आणि हे कसे आवाज त्यांचा बंद असतो. मग काय आज मी खरं सकाळी बडबडली मी अक्षरशः. नाही ती पेटणार ती. एक तर सगळं काम मी सोडायचं आणि त्या चुली पुढे बसून राहायचं. म्हणजे गरज काय, आपण आपलं काम करत राहायचं, ब्रश करायचा, दुसरं काय काय ते करत राहायचं. रोजचं काम बोला. फुक मारती चूल बघ विजली. हा पेटली ना. कागद चला आता काय ते काय काढायचं ते चला काढूया. चला ते केळफूल काढायचं ना भाजीसाठी. मग आता टाइम आहे ते पटकन साफ करून शिरायला राहू दे नंतरला, जेव्हा भाजी करायची तेव्हा. आता नको. चला आता चला उठा आता इकडनं. सुरी घ्या, सुरी घ्या. ते केळफूल दे मला काढून. मी बसून बसून माझं काम करून घेऊ दे. बघा शेरू आपला झोपला, वाघ्या गेला फिरायला आता. आणि चूल पण बघा आपली चांगली पेटते. आता मला हसव होते, विजली ना, म्हणजे विजल्यावरती हसतात माझ्यावरती. चला नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस आहे ना खूप चांगला आहे. सकाळी सकाळी भांडण झाले ना म्हणून. आणि असं पाहिजे ना, असं असल्याशिवाय म्हटलं आपला संसार कसा होणार. तर चला आता चाललो आहे बागेमध्ये. ते केळफूल काढायचं, त्याची भाजी पण करायची. आणि इथे ना थोडंसं साफसफाई म्हणजे आपल्याला पुढचं अंगण आहे तिकडे करायचं आहे. कुणाल आहे करतोय, त्याला सांगितलं आज मागच्या घरात नको, आधी इकडचं सगळं क्लीन करूया. कारण खूप असं जवळ सगळं हिरवं दिसतं आणि मग इथे वावरायला पण भीती वाटते. त्याच्यामुळे गवत वगैरे थोडंफार जे काय उगवलं आहे ते काढून घ्यायचं. सुरुवात झालेली आहे. हे बघा किती मस्त मस्त झालं. तुझे वाघ्या पण आलाय बघा फिरून. आले 1 मिनटं. कोपऱ्यापर्यंत अजिबात जाऊ नका, ह्या साईडने साफ कर घराजवळचं. आम्ही येतो तोपर्यंत. वाघ्या चल पुढं.
आणि आता इथे आलेच आहे तर तुम्हाला मी पहिला मिरचीची रोपं दाखवते. म्हणजे लावताना बघा तुम्हाला दाखवली होती आणि ती रोपं आता केवढी मोठी झालेत ती बघा तुम्ही. काय काय ह्याला फुलं पण आलेत बघ. ही बघा ही बघा ही छोटी छोटी रोपं आपली. हे अगोदरचं रोप आहे. हे मी ना स्वतः हाताने बियाणं लावलं होतं आणि त्याला आता मिरच्या पण बघा धरायला लागल्यात. आणि ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही, मस्त मिरची आहे भजीच्या ह्याची. आणि ही बघा ही आपली रोपं जी लावली होती तुमच्याबरोबर व्हिडिओ बघा शेअर केला होता. आणि ही आता रोपं अशी एवढी मोठी झालेली आहेत आणि ते फुलं पण आलेली आहेत. आता आता पाऊस बघा कमी झालाय ना, आता सगळं व्यवस्थित सगळं धरणार. पाऊस जास्त असेल तर सगळं खराब होऊन जातं. आता ही झेंडूची रोपं म्हणजे मखमलची रोपं बघा नाही अजून फुलं आलेली आहेत, आता धरतील ती ना. आपल्याला एका भावांची कमेंट होती का, मला वाटतं कालच्या का परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये कमेंट होती की गोंड्याची फुलं म्हणजे मखमलची फुलं धरली नाही का अजून. तर नाही अजून, आता जशी थंडी चालू होईल ना आता धरायला सुरुवात होईल. असं दसऱ्यापर्यंत धरली तर बरे होईल, धरणार. आणि बघा केळफूल काढायचं आहे, भाजी म्हटलं ह्याची करून घेऊया. एकच काढते, एक राहू दे आधी ना. हे कसं पाणी गळतं, पाणी येते. पकड ना हातामध्ये. दुसरं काय हवंय, काय कढीपत्ता हवाय मला. कुठला तिकडे आहे तो तिकडचा काल काढलाय. हा घेते मी, हा तिकडचं. हे बघा कढीपत्त्याचं झाड आपलं इथेच आहे, मिरचीच्या इथे लावलेलं होतं ते थोडंसं. चला इथे यायचं आहे काम करायला. कुणाला आपला एकटा करतोय म्हटलं थोडंसं घरातलं आटपते आणि मग मी पण येते. कुणाचे बाबा आता आंघोळ केल्याशिवाय ते काय येत नाही बाहेर करायला काम, त्यांना आंघोळ पहिला हवी. आणि हा बघा हा आपला चिबूड. एक मिनटं जरा दाखव. हा ना एक 3-4 दिवसापूर्वी काढला, पण बघा इथे थोडंसं लागलेलं आहे. आता बघूया चांगला आहे का खराब आहे ते आता माहिती पडेल. चांगला असेल तर आपला, हां नाहीतर मग फेकून द्यायचं. असं मला आवडतो चिबूड खूप. तयार तर झालाय आहे, चांगलं आहे चांगलं आहे. दगडाचा माल हे इथे हा घेतलं नाही भांडं, ताट हवं तशा कशाला पाठवय ते. हे थांबते 1 मिनिट, मी आणते 1 मिनिट. म्हातारीचा पण चांगला निघाला असेल. बघा चांगलं आहे म्हणजे माल दगडाचा माल आहे. ते सगळं बियाणं त्या सगळा रस आहे ना तो ताटात जाऊ द्या. दगड लागतात ना ते जायचं. हां आणि काय झालं ते पाऊस पण भरपूर पडला ना त्याच्यामुळे म्हणजे खूप सारे असे चिबूड ना खराब झाले, पण मिळाले 4-5 तरी खाल्ले ना आपण. भेटले लोकांना पण दिले, दोघांना. हां 2-4 बाहेर गेले. आता आज नाश्त्यामध्ये ना चिबूडच खायचं आहे, खाली पाडू नको. चला आता हे कटिंग करून घेणार. ह्यात साखर टाकणार, थोडंसं चाट मसाला आणि जर असं काळं मीठ असेल तर काळं मीठ टाकायचं किंवा साधं मीठ. आणि मग फ्रीजमध्ये ठेवून जायचं, एकदम भारी लागतं. माझ्या आवडीचं आहे हे. कटिंग करून घे. पोरगी गावाल्यांची चिबूड खायला शिकली. कोण, मी ना? हां ना, मला माहीत नव्हतं हे चिबूड काय असतं ते, खरोखर नव्हतं मला माहिती. हां गेल्या वर्षी तोंड अगदी वेडावाकडा करून खाल्लं होतं आणि ह्या वर्षी कुणालच्या बाबांच्या मागे लागलेली आहे, चिबूड धरलं का बघा, चिबूड धरलं का बघा. आणि म्हणजे आवडतं, अगदी आवडीने मी खाते आता, खूप आवडतं मला आता. ते साखर विकर टाकून इतकं जे टेस्टी लागतं ना, त्याची टेस्ट आहे ना भाई अजून पण लक्षात आहे मागच्या वेळी खाल्लेलं ते. नाश्ता बनवता आराम, चिबूड पिकला म्हणून. बिया चांगल्या वाटतं का? तिच्या बिया चांगल्या तयार होतील. कुठल्या? त्या पण बिया ठेवायला पाहिजे, धुवून आहे ना ठेवून देते. त्यात टाकते थोडंसं काळं मीठ. काळ्या मिठाने टेस्ट एकदम भारी लागते. आणि आता त्यात टाकते थोडीशी साखर. हे सगळं ना असं व्यवस्थित मिक्स करायचं. चाट मसाला असेल ना तर थोडंसं चाट मसाला पण टाकायचा. मला वाटतं माझ्याकडे पण आहे वाटतं. एक 4 ते 5 चमचे साखर टाकते. आणि हा बघा हा थोडंसं चाट मसाला. आता व्यवस्थित मिक्स करून हा फ्रीजमध्ये ठेवून देणार. हा झाला आमचा सकाळचा नाश्ता आज. मला वाटतं मागे पण मी एकदा शेअर केलं होतं तुमच्याशी. म्हटलं चला नवीन नवीन सबस्क्राईबर बघा आपल्या चॅनलशी जोडले जातात ना, मग कदाचित जर का कोणाला माहीत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. खूप भारी लागतं. म्हणजे ज्यांना आवडत नाही ना ते पण अगदी आवडीने खातील असं हे चिबूड ना, मस्त लागतं.
चला, चिबूडचं काम झालं आणि आता हे केळफूल साफ करायला घेते. आज ना मला किचनची कामं भरपूर आहेत, वाटप पण काढायचं आहे. पण म्हटलं आता नाश्त्याचं झालेलं आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं केळफूल साफ करून ठेवते बसून बसून. हे बघा, हे मधलं असं हे सफेद आणि हे काढून ठेवायचं. हे कडू असतं, सगळी भाजी नाही तर कडू होऊन जाते. आणि हाताला तेल लावायचं म्हणजे बोटं आपली काळी होत नाही, हात आपले काळे होत नाहीत. आता हे वेळ लागणार करायला, भाजी छान लागते ना, त्याच्यामुळे इतकी मेहनत घ्यायची. दादा आहे बेटा, ते बघा हा, तो भाग्या आणि कुणाला ना दोघं जण खेळताय. हा, आणि ह्याला मग हे होतंय शेरूला, बघा कसं करतोय तो. हा बेटा, उभा बघा कसा राहतोय शेरू, बघा कसं उभा राहतो तो. कुणाल तो कुणाल बाहेर धावतोय, त्यांची धावपळ चालू आहे. शेरा दादा आहे आपला, दुसरं कोण नाही. माझं आपलं काम चालू आहे केळफूल सोलायचं. हे बघा होत आलंय, आता थोडंसं बाकी आहे. ए वाघ्या इकडे ये तू, वाघ्या इकडे बेटा. शेरू उभा राहा, शेरू माझा गुड बॉय आहे. बघा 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 कसं उभा राहतो तो. तो असं उभा राहून ना 1 मिनिट असं उभा राहतो तो. बारका पण शिकला काय. ते हे नाही आणलं चमचा घेऊन काढायला, ते कुणाला जेव्हा त्यांना नाश्ता येतात दोघांना, डाळीचा चमचा घेऊन ये. आज ना वाघ्याला आडत आहे खूप, वाघ्याला सोडलेली आहे ना. आता खाऊन झालं की वाघ्याला बांधून ठेव आणि ह्याला जाऊ द्या. शेरू ए बट बघ, ए बेटुड्या इकडे बघ शेरा. हा, आता सर्व लक्ष खाण्याकडे. बघा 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 असा उभा राहता तो, आणि जवळजवळ 1 मिनिट असा उभा राहतो. मी कधीतरी तुम्हाला शूटिंग करून दाखवी ना, खूप मस्त. शेरू कधी कधी करतो ना, खूप छान करतो असं. आणि त्याचं बघून बघून भाग्या पण शिकला आता. कधी कधी गुरं वगैरे येतात ना, आणि तेव्हा जर का म्हणजे हे सगळं पॅक असेल ना, मग त्याच्या उभा राहून तसं बघतो, म्हणजे 2 पायावर उभा राहतो बोला शेरू. केळफुलाची भाजी मी आता उकडत ठेवले आणि चूल विजलेली मी पुन्हा पेटवलेली आहे. म्हणजे पूर्ण निखारे हे झाले होते, पण आता पेटेल. आता त्याला फूक मारली का मागे वाघ्या आणि शेरू यांचं चिकन शिजते. आणि उकडून अशासाठी घेते, म्हणजे मला वाटतं मागच्या वेळेस पण मी दाखवलं होतं तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की उकडून नाही घ्यायच्या, सगळं सत्व निघून जातं. पण बघा उकडून नाही घेतली ना भाजी कडू होते. त्याच्यामुळे भले आपण चुरून घेतली ना तरी पण थोडासा कडवटपणा राहतो, आणि हा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे मी आता केळफुलाची भाजी करताना उकडूनच घेते. जास्त नाही उकडायची, त्याला जरा म्हणजे गरम झालं ना पाणी, एक उकळी आली का लगेच उतरवून ठेवायची, आणि नंतर मग ती पिळून घेणार थंड झाल्यानंतर. नाही तर इतकं आपण मेहनत करणार, सगळं मीठ मसाले वाटप सगळं टाकणार, आणि मग अशी कडू झाली की सगळी भाजी मग फेकायला लागणार. त्याच्यामुळे आता मी रिस्क घेत नाही, कारण एकदा माझी भाजी ना कडू झाली होती, म्हणजे उकडून न घेता मी केलेली, फक्त चुरून घेतलेली त्याच्यामुळे. आणि इतकं सगळं माझ्या मनाला लागलं ना, इतकी मेहनत केली सगळी वाया गेली. चला जरा चूल पेटवते. बायकोशी भांडण झाल्यावरती ताकद जास्त येते वाटतं. हा नाही आज ताकद जास्त आलेली आहे माझ्याशी भांडणं करून चुलीवरनं. आणि माझी तुळस कुठे आहे, इथे मी लावलेली ती तुळस नाही मला इथे लावली होती एक छोटीशी तुळस, काढली वाटतं ती पण. बापरे किती इथे रान वाढलं होतं, बरं झालं मोकळं झालं. दिसत पण नव्हती ती कुठं होती ती, बघितलं ना कोरफड आहे. नाही एवढं सगळं एकदम सगळं करायला घेतं, तेच मी विचारते ताकद आली काय माझ्याशी भांडून. 2 दिवस झाले. जराशी फिरकी घेऊया थोडीशी. हा माझी फिरकी घेते आमच्याकडे गेले घेतल्या फुकते बरी, मग स्वतःची फिरकी घेतल्या फिरकी पण समजत नाही ना आमच्याकडे ना, मग वाडा फुकतो मोठा. कॅमेरा चालू केल्यावरती ना बोलती बंद होते ना, म्हणून मी मुद्दाम कॅमेरा चालू करते. आज माझी फिरकी कॅमेरा बंद असला का तोंड मामा भरपूर चालू असतं आमचं. मी फिरकी घ्यायला सुरुवात केली की मग रडते आणि मग जाते पळून, मग फुकते वाडा.
पंकज पण समजत नाही तिला. चला आता नाश्ता करायला चला. नाश्ता करायचा आहे म्हणून मी बोलवायला आले. समजलं कुणालची आंघोळ झाली. जरा थांब एक चला. मिनिट. फुलं बिलं काढून घे जरा. थंडगार चिबूड काढूया. खाऊया, काढूया नाही, काढून तर झालेलं आहे. फुलं हां फुलं सकाळी थोडीशी काढली, बाकी ही बघा. इकडे जरा मोकळं करतो का. हा एवढा पत्ता आधी खाऊन घे ना. नाही जरा जा दोन. मग मी मोकळी ना, मग मला कशाला अडकवून ठेवता पण तुम्ही. तू खा जा. नाही ना, मी एकटी नाही खात कधी, माहिती तर आहे. आलो एक मिनिट आता. हा एवढा पत्ताच नाही. हा कर, अजून कुणाला तयार होत आहे अजून. आत्ताचा बाथरूममधून बाहेर आलाय कुणाल. त्याला अजून 10 मिनटं जातील तयार व्हायला. किती बापरे, इथे वाढलं होतं ना. काय होतं, ती गुरं येतात ना, मग इथे ना आड्याजवळ अशी खात बसतात. मग कुणाला सांगितलं कुणाला वेगळे हे गेले, वांगे गेले छोटे. काढून टाकलं ना? पण होते का जिवंत? काय माहित नाही मला. ती रोपं कुठं झाली ती वांग्याची लाव. बघा मस्त झाली. हां शेरू ये. आज शेरू मस्त फिरतोय बघ. वाघ्या तोंड पाडून बसलाय आता. त्याला मग काही सोडलेलंच ना. हा मग आता तो तोंड पाडून बसलाय ना. दोघांना सांगायचं सोडूच नको. ऐकलं का ते बघ, हे सोनटक्क्याच्या बाजूचं काढ पहिला. सर्व काढतो राणे काय ह्याच्यात किती राणे. ते तिकडे एकदम त्या साईडला नको जाऊ का, तर रिक्स नको. फक्त झाडाभोवतीचं काढ, बाकीचं राहू दे सगळं तसंच. नंतर बघूया आपण, औषध बिषध आणून मारून टाकूया. बरोबर निघते का. तर जेवण बघा झालेलं आहे. तुम्हाला केळफुलाची भाजी दाखवते. आणि आज काळे वाटाणे टाकून केळफुलाची भाजी केली आहे, म्हणजे चिकन सारखी. मध्ये ना आमच्या काकी आलेली ना मुंबईवरनं बघा, लालबागच्या, त्यांनी ना बनवली होती केळफुलाची भाजी अशी काळे वाटाणे टाकून. एकदम चिकन मटण कसं तशी झाली होती भाजी. तसाच प्रयत्न केला आहे मी आज. बघूया आता जमले का. अशी पण छान लागते ना वाटाणे टाकून. वाटप पण ताजं काढलं सगळं. आणि जोडीला बघा काय केलंय, भाकरी बनवले, तांदळाची भाकरी. काय रे, बस इथं खाली येतोय वाघ्या. आणि आता की नाही संध्याकाळची वेळ आहे मैत्रिणीनो. हे बघा थोडंफार इकडचं घराजवळचं मी साफ करून घेतलं मगाशी. हे बघा हे असं जमा करून ठेवलं आहे. आणि हे इकडचं कुणाला जेव्हा पुन्हा तिथे कामाला लागलेले आहेत. पाय मुरगळला माझा. लाकडं झाली काढून, लाकडं काढली. हां उघडी केली ती बघा लाकडं कुणालनी आणि कुणालच्या बाबाने काढून घेतली ती जेवढी पाया जेवढी. आता ऊन पडतंय ना, त्यांना म्हटलं उघडं करून ठेवा, काय असतील ते सुकून जातील. दिवस मावळला आहे. हां तेच. हां अरे क्लीन झाला बघा. सकाळी केलं, आता परत सुरुवात केली. होईल आता हे, मला वाटतं रोज केलं सकाळ संध्याकाळ 15 दिवसात होऊन जाईल ना. थोडं थोडं सगळ्यांनी मिळून चाललंय आपलं रोजचं. भाग्या गेलाय फिरायला. काका आलेला ना, त्यांच्यासोबत भाग्या गेलाय त्यांच्या शेतामध्ये. त्याच्यामुळे शेरूचा जीव जरा वर खाली होत आहे, केक काटतोय तो. तर चला मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ थांबवते आता आजचा इथेच. कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.